कारदगा येथे कोल्हापूरहून आलेल्या डॉक्टरला कोरोना। 5 दिवस कारदगा कडकडीत बंद। कारदगा तालुका निप्पाणी येथील एका 32 वर्षीय डॉक्टरला कोरोना झाल्याचा अहवाल कारदगा ग्रामपंचायतीला दिनांक 25 रोजी रात्री कोल्हापूर येथून समजताच रविवारी सकाळी ते डॉक्टर कुटुंब राहत असलेल्या हनुमान चौक संपूर्ण परिसर 50 मीटर पर्यंत सील करण्यात आला आहे। सदर रुग्णास गव्हाण कोविड सेंटर येथे दाखल केले आहे। कारदगा येथे प्रथमच कोरोना रुग्ण सापडल्याने ग्रामपंचायतीने कडक अंमलबजावणी केली आहे। रविवार दिनांक 26 पासून ते गुरुवार दिनांक 30 जुलै पर्यंत कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे। कारदगा येथील डॉक्टर कोल्हापूरच्या एका कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सहडॉक्टर म्हणून सेवा बजावत आहेत। या हॉस्पिटलमध्ये एका कोरोना रुग्णाचा मृत्यू झाला होता, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हॉस्पिटल प्रशासनाने सेवेत कार्यरत असलेल्या सर्व स्टाफला होम क्वारंटाईन करून त्यांचे स्वॅब तपासणीसाठी पाठविले होते। त्यामध्ये कारदगा तालुका निप्पाणी येथील एका डॉक्टरांचा समावेश होता। ते कारदगा येथे आपल्या घरामध्ये होम क्वारंटाईन होते। तपासणीसाठी पाठविलेल्या स्वॅबचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने हॉस्पिटल प्रशासनाला समजताच त्यांनी तात्काळ कारदगा येथील डॉक्टर व ग्रामपंचायतीशी संपर्क साधून योग्य खबरदारी घेण्याचे आवाहन केले। रविवारी सकाळी ग्रामपंचायत प्रशासक अप्पासाहेब पुजारी, विकास अधिकारी प्रकाश धनगर, वैद्यकीय अधिकारी HY अर्बन, PSI RY बिळगी, आरोग्य पथक, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दीपक अलंकार, भरत भागाजे, आशा व अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ तो परिसर सील केला। औषध फवारणीसह अन्य उपाययोजना करून ग्रामस्थांनी दक्षता घ्यावी असे आवाहन केले।